आपले सर्वांचे मराठी जनरल चॅनलमध्ये स्वागत करतो। आज आमच्या रूममध्ये एक आठवड्याभरानंतर जिमचे साहित्य ऑर्डर केलेलं आलेलं आहे, तरी त्याचा आम्ही आता बॉक्स फोडणार आहे। चला बघूया, सुरुवात करूया। राम बिल्डर आता सध्या जिमचं साहित्य बॉक्स फोडलेलं बॉक्स आता बाहेर काढणार आहेत। बघूया काय काय आहे त्यामध्ये। एक मिनिट चल। अरे बापरे राम, उचल काढते। हा काय काय आहे? बरे साहित्य काय काय म्हणायचं आता? साहित्य काय काय सांगितलं तरी बाबा। हे किती सेट आहे? 20 आहे का? हा 20 त्यानंतर दुसरं काय? हा 10 सेट मार्की आहे। अरे बापरे, हा कितीचा सेट आहे? 20 आहे काय? म्हणजे एकूण किती झाला? 50। चला रूम मधलं जिम चॅलेंज आता एक्सेप्ट केलेला आहे मी पण। जिमचं चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे आणि मी पण स्वतः जिमचं चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे। तर बघूया काही दिवसात रिझल्ट काय होतो तो तुम्हाला मी दाखवणार आहे। सो बाय बाय।